गाव म्हटलं की त्यांच्या प्रथा आल्या। यामध्ये प्रत्येक गावच्या प्रथा या वेगवेगळ्या असतात। अशाच पारंपरिक प्रथा जपणारे वैभववाडी तालुक्यात भुईबावडा हे गाव आहे। या गावचा शिमगोत्सव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक आगळावेगळा उत्सव म्हणून ओळखला जातो। या उत्सवाची संपूर्ण कहाणी या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत। चला तर मग पाहूयात कसा होतो हा शिमगोत्सव। शिमगोत्सव म्हटलं की आठवते ते कोकण। कोकणातील प्रत्येक गावात गणपतीनंतर साजरा होणारा मोठा सण म्हणजे शिमगा। हा शिमगा प्रत्येक गावात मोठ्या उत्साहात साजरा होतो। आज आम्ही तुम्हाला देखील कोकणातील अशाच एका गावच्या शिमगोत्सवात घेऊन जाणार आहोत। ते गाव आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा। भुईबावडा हे गगनगडाच्या पायथ्याशी वसलेलं 12 वाड्यांचं सुंदर गाव। निसर्गरम्य अशा गावाचं श्री रवळनाथ हे ग्रामदैवत, सोबत गांगो, दत्तगुरु, विठू रखुमाईची या दैवतांची गावकऱ्यांवर सदैव अशी असलेली कृपादृष्टी। या साऱ्या दैवतांच्या साथीनं वर्षभर इथं सर्व सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात। आमचा हा भुईबावडा गाव या साईच्या गावाकडीमध्ये वसलेला निसर्गरम्य असा हा गाव आहे। या गावामध्ये प्रथम आमचे 12-5 म्हणजे मोरे समाजातले मानकरी सर्व जाती धर्माला घेऊन या जे उत्सव आहे, दसरा असू दे, त्रिपुरा पौर्णिमा असू दे, दिवाळी असू दे, महाशिवरात्र असू दे, शिमगा उत्सव असू दे, आम्ही सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन देवाच्या कौलाने आम्ही साजरी करतो। आमचा हा शिमगा उत्सव हा वल्लोपाटीमध्ये मानकरीच्या आणि खेळ आणि मेळा याच्या विचारांना आम्ही हा शिमगा करतो। हा शिमग्याचं एक वैशिष्ट्य आहे की आमच्या जे रवळ मंदिरामध्ये पहिली सैमाची होळी घातली जाते, ती आम्ही 12 तारखेला सुरू केली आणि तिथून आम्ही आमच्या रवळनाथाला कौल लावून आम्ही या होळीचा मान आमच्या रानातून आम्ही खेळामेळा घेऊन या इथे असताना आणि इथल्या या चव्हाट्याच्या हुकमानं आम्ही पारंपरिक आणि हा पारंपरिक उत्सव करत असताना जे 15 जण लागतात ते आमचे खेळगडी असतात आणि आम्ही मानकरी असतो। हे एकाचा विचार करत असताना जे श्रीरामाचं जे आहे आता श्रीरामाचं राज्य आलेलं आहे ते सगळे ते देखावे असतात किंवा काय ते असतो तो सगळं आम्ही सोबत ते त्या पद्धतीने आम्ही करतो। रामाचं सगळं आम्ही या इतिहास करतो। त्यामध्ये या गावचा शिमगोत्सव जिल्ह्यात प्रसिद्ध आहे। सर्वात जास्त कालावधीत चालणारा उत्सव म्हणूनही परिचित आहे। या शिमगोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे भांदाड हा उत्सव, ज्याला सरता खेळ देखील म्हटलं जातं, जो पौराणिक कथेवर आधारित असतो। हा उत्सव देवाचा कौल लावून घेतला जातो। चव्हाटा मानकरीचा नंतर कौल झाल्यानंतर आमचा खेळाचा स्टार्ट आम्ही कुंकूम दिल्यानंतर त्याच्यावरती आम्ही खेळागडींना तयार करून सोंग वगैरे इथे आणून मोठ्या प्रमाणात तिरवडे ऐनारी अखेर ह्या पंचक्रोशीतील जेवढे लोक आहेत तेवढी थोडीफार या कार्यक्रमासाठी आतुरतेने वाट बघत असतात की बाबा हा भुईबावडाकरांचा खेळाचा दिवस कोणता, कधी उजळतोय आणि आपण त्या कार्यक्रमाला कधी उत्साहाने साथ देतोय। अशी आजूबाजूवाली गावसुद्धा आम्हाला भरपूर सहकार्य करतात। गाव आमच्या एका विचाराने आचाराने मेळ्याच्या आचार विचाराने चालणारा गाव हा भुईबावडा म्हणून आम्ही जसे वाडवडिलांनी टिकवलं ह्या पद्धतीत आम्ही हे कार्यक्रम उत्सव पारंपरिक प्रमाणे चालू ठेवलेले आहेत आणि ह्याच्या पुढे सुद्धा आमची मुलं बाळाची पूर्णपणे हाच वारसा घेऊन पुढे चालतील हे आम्हाला ही आहे। नवसाला हा चव्हाटा मानकरी किंवा पावणाई देवी आमची नवसाला पावणारी देवी आहे की त्या नवसाला जर बोलल्यानंतर त्याचा नवस तो अगदी आतुरतेने तो नवस ऐकतो। वर्षाच्या आतमध्ये त्याचा आता कमीत नाही म्हणाला पावणाई देवीला जवळजवळ साड्या 4-5 हजार साड्या आलेले असतील। तोरणं जवळजवळ नारळाची जवळजवळ नाही म्हणा 10-25-30 हजार तोरणं आहेत। ह्या सगळे ज्या गोष्टीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या फार पारंपरिकप्रमाणे आणि ज्या देवाने सांगितलं दिला बाबा एकत्र मुलं काही गोष्टी असतील अडचण असेल त्या पद्धतीत हा नवसाला पावणारा म्हणून हा पंचक्रोशीत मानणारा हा चव्हाटा मानकरी असा आमचा ख्याती त्याची आहे। देवाच्या परवानगीनं याची तारीख निश्चित केली जाते। यामध्ये खेळ आणि पालखीची होणारी भेट हा एक अविस्मरणीय असा सोहळा असतो। तो पाहण्यासाठी हजारो संख्येनं भाविक येत असतात।
सोहळा सुमारे 5 ते 6 तास साजरा होतो. ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण आणि पालखीवर होणारी पुष्पवृष्टी असा या सोहळ्याचा थाट असतो. पहिलं महादेवीचं, नंतर गणपती, नंतर शारदा, नंतर नंदी, नंतर बसवा, नंतर बनबाबा बनबावरी, नंतर सरस्वती. सगळ्या पंचकृषीचे सगळ्या इकडनं गावातनं येतात. ह्या सर्व सगळ्या खेडेगावातनं सगळे येतात. आमचा 10 वाजता सुरू होतो ते सकाळी 6 वाजेपर्यंत. या वर्षीचा 2025 सालचा कार्यक्रम आमचा 19 शनिवारी 19 तारखेला होणार. त्यावेळी सकाळी दुपारपासून आमची रांगोळीचा कार्यक्रम होणार. रांगोळी झाल्यानंतर हॉटेलचा कार्यक्रम होणार. हॉटेल झाल्यानंतर हॉटेलचा कार्यक्रम झाल्यानंतर जे काही नवशिक आहे ते नवस काही मनोमनी बोलतात ते पुरे करतो आम्ही. त्याच्यानंतर आम्ही महाराज जे आमचा महाराज म्हणजे त्याच्यात वाणी समाज, सुतार समाज, सर्व ज्ञाती समाज ते एकत्र होतात आपल्या दत्तेमध्ये. तिथून ते निघतात. निघाल्यानंतर आमच्या इथले लोक जे इथे लोक आहेत म्हणजे मोरे समाज तर इथे समाज लोक आम्ही पालखी घेऊन त्यांच्यापर्यंत भेटीसाठी पण तिथे जातो. आणि तिथे आम्ही भेटल्यानंतर तिथे पालखी सोहळा होतो. पालखी नाचण्याचा सोहळा होतो. तो जवळ 2 तास होतो. तो झाल्यानंतर आम्ही त्या महाराज अधिक आमचे इतर लोक मोरे समाजचे इतर लोक आम्ही घेऊन होळीच्या माठावर येतो. या होळीला पालखीची भेट होती. भेट यानंतर तिथे प्रस्थान ते होतं आणि त्याच्यानंतर महाराज यांचा कार्यक्रम असतो. तो 3 तास तरी सकाळपर्यंत चालू असतो. ही आमची सांगतो. डोळ्यांचे पारणे फेडणारा असा हा उत्सव. या गावच्या शिमगोत्सवाची आणखीन एक खासियत आहे. या ठिकाणी बोललेले नवस तात्काळ पूर्ण होतात. त्यामुळे या उत्सवाला मोठ्या संख्येनं परगावाहून भाविक येत असतात. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी जिल्ह्यातील भाविकांची विशेष अशी गर्दी असते. भाविकांच्या मनोकामना पूर्ण झाल्यावर ते आपले नवस फेडतात. अनेकांना या देवाची प्रचिती देखील आली आहे. आमची शिमग्याची वैशिष्ट्य फार मोठी वैशिष्ट्य म्हणजे आणि सर्व आमच्या मानकरी किंवा सर्व रहित एक इच्छा असते की चव्हाटा मानकरी आम्हाला कधी धुळ काढायला वचन देतो. जो कौल देतो तो कौल झाल्यानंतर आमचा जर कौल झाला आणि ती आम्हाला जे आमचं वचन जे आहे म्हणजे आम्ही कौल दिल्यानंतर उजवा दिल्यानंतर देवान की तो आमचा विषय एक वचनाचा विषय झाला की आम्ही धुवड खेळायला खेळगडे आमचे मोकळे झाले. मेळा आमचा त्याच्या गोष्टीला त्या तयारीला खेळाच्या विषयाला जागराच्या विषयाला तयार झाला. पालखीवरून येते ती मांदाडा घेऊन मांडात येते. मांडातून आल्यावर परत पंचमीला आम्ही इथून जातो. परत तिथून आम्ही मांदाड घेऊन मांदाड घेऊन आम्ही पाळणा घेऊन परत ह्याच्यात येतो आणि चवड्या मांडकांच्या मध्ये देतो. आणि तो कार्यक्रम आम्ही सर्वांच्या एक विचारानं तो करतो. तर कोकणपट्टी कुठं राहत नसेल एकही माणूस हरिपटन ते अगदी ह्याचीपर्यंत राजापूरपर्यंत पाचर राजापूर हे सर्व गाव ह्या कार्यक्रमास अगदी भरपूर 7-8 माणसं तरी या कार्यक्रमात जास्ती असतात. 29 तारखेला हा कार्यक्रम होतो. आणि भाविकांना सांगण्याची गरज नाही. ते आपोआप इथे येऊन चौकशी करून जातात तुमचा खेळ कधी आहे ते आम्ही ती तारीख खेळाची 29 तारीख धरलेली आहे आणि त्या तारखेला सर्वांनी उपस्थित राहावं. तुम्ही देखील या उत्सवाला एकदा अवश्य भेट द्या. कोकणातील एक आगळ्या वेगळ्या उत्सवाचा अनुभव जरूर घ्या. श्रीधर साळुंखे, कोकणसाद लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.